सुरेख रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे। आज पाहणार आहोत चक्कीची खीर। नवरात्राच्या आणि इतर उपवासाच्या दिवशी ही चक्कीची खीर सर्वांना चालते। त्यासाठी मी चिक्कीवरच्या पूर्ण बिया साफ करून घेतलेल्या आहेत। बहुतांशी यात्रा वगैरे केलेली असल्यानंतर काशीफळ भोपळा खाणं बरेच जण सोडून देतात। किसायला सोपं जावं म्हणून मी याच्या फोडी करून घेते। अशा पद्धतीनं मी याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत। आता याच्यात आपण खीस करून घेऊयात। याची साल काढण्याची गरज नाहीये, साल आपण वर घेतलेली आहे। मगच त्याचा पूर्ण खिसला जाऊन साल मग हिची तशीच राहणार आहे, त्यामुळे सेपरेटली साल काढण्याची आवश्यकता नाही आहे। पूर्ण सालच बाकी राहिलेली आहे। या अशा पद्धतीनं आपण सगळं काढून घेऊयात। या पद्धतीनं पूर्ण चक्की आपण किसून घेतलेली आहे। यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे, चक्की आपण किसून घेतलेली आहे, तो चक्कीचा किस, बदाम, काजू, पिस्ता, आपल्याला जे ड्रायफ्रूट टाकायचे त्याचा आपण या ठिकाणी काप घेतलेले आहेत। त्याचबरोबर बेदाणे किंवा मनुके, चारोळी आहे आणि 5-6 विलायचीची पावडर घेतलेली, त्यानंतर साखर, साजूक तूप आणि दूध। आता सुरुवातीला आपण कढईमध्ये आपण साजूक तूप टाकून घेऊयात। आता सुरुवातीला आपण काजू, बदाम, मनुके, चारोळी हे सगळं परतून घेणार आहोत। हे छान लालसर होईपर्यंत, म्हणजे कुरकुरीत असे परतून घ्यायचे आहेत आपल्याला छान तेलामध्ये, तुपामध्ये। आता याच ताटामध्ये हे छान गुलाबीसर झालेले आहेत, आपण सर्व काढून घेऊया एका कडेला। आता याच तुपामध्ये आपण हा सगळा खीर परतून घेणार आहोत। आपला खीर चांगला परतत आलेला आहे, अजून थोडासा परतूया। तूप त्यामध्ये एकजीव झालेला आपल्याला दिसतंय, कलर बदललेला आहे। आता यातच आपण साखर टाकून घेऊयात। साखर आणि विलायची पूड दोन्ही यातच आपण टाकून घेऊयात। आपल्या आवडीनुसार साखर आपण या ठिकाणी टाकू शकतो, गोड कमी जास्त। यातच मी विलायचीची पूड टाकलेली।
साखरेचा चांगला पाक त्यात मग आलेला आहे. थोडंसं अजून परतून घेऊयात. छान शिजलेला आहे आणि खूप सुंदर विलायचीचा आणि चक्कीचा नैसर्गिक जो वास आहे तो खूप सुंदर वास येतोय. म्हणजे आपला खीस पूर्ण एकजीव झालेला आहे साखरामध्ये आणि तुपामध्ये, आणि त्यात विलायचीची पूड. आहा हा, खूप सुंदर वास येतोय. आता यात आपण दूध टाकून घेऊयात. साधारण चमच्याने खाता येईल अशी घट्टसर आपण या ठिकाणी ही खीर करणार आहोत. आपल्या आवडीप्रमाणे आपण दूध कमी जास्त करू शकतो. आता हे थोडंसं आपण शिजू देऊयात. आपण झाकण ठेवूया याच्यावर. या ठिकाणी झाकण ठेवून देऊयात. साधारण 3-4 मिनिटं आपण छान शिजू दिलेली आहे. आता आपण झाकण काढून घेऊयात. मस्त, खूपच सुंदर अशी आपली खीर झालेली आहे. अगदी दुधामध्ये या ठिकाणी पूर्ण शिजून निघालेली आहे. आता यामध्ये आपण तळून घेतलेले काजू, बदाम हा जो सुका मेवा आहे तो पूर्ण टाकून देऊया आणि एकदा छान हलवून घेऊया. ठिकाणी आपली खाण्यासाठी तयार आहे चिक्कीची खीर. सुरेख रेसिपीला सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट्स करायला विसरायचं नाही. या नवरात्रीमध्ये उपवासाला नक्की करून पहा आणि आस्वाद घ्या. दुसरं फराळाचं खाण्याची इच्छाच होणार नाही.